मुक्त विद्यार्थ्यांचा कॉन्सेप्ट असा आहे की तुम्ही मेनस्ट्रीम पासून जर वेगळे पडलेले असाल, पाचवा वर्ग, दहावा वर्ग, बारावा वर्ग असे काही टप्पे आहेत आपले, आणि ह्या टप्प्यांवरती जर समजा तुम्ही शिक्षण सोडलेलं असेल, काही कारण असतील की तुम्हाला अभ्यास पुढे चालू ठेवता आलेला नाही, मग अशा वेळेस तुमचे आता सर्व दरवाजे बंद झालेत काय? तर ते दरवाजे शिक्षणाचे कधीही बंद होऊ नये याच्यासाठी मुक्त विद्यापीठांची संकल्पना आली. आणि म्हणून आज तुम्हाला तुमच्या आवडी निवडीप्रमाणे कुठलाही अभ्यासक्रम निवडता येऊ शकतो आणि तो ऑनलाईन आहे. हे तर सोडा, तुम्ही जर समजा परंपरागत अभ्यासक्रमामध्ये असाल, बी ए, बी कॉम, बी एस सी, फार्मसी, इंजिनिअरिंग, मेडिकल, हे सर्व अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करत असताना सुद्धा तुम्हाला पुढे याच्या सोबत आवडी निवडीनुसार, कोणाला संगीताची आवड असेल, कोणाला ऑफिस मॅनेजमेंटची आवड असेल, कोणाला नृत्याची आवड असेल, परफॉर्मिंग आर्ट्स करायचे असतील, तर ह्या सर्वांचं हॉरिझॉन्टल मोबिलिटी याच्यामध्ये आहे. रिजिड असं काहीही स्ट्रक्चर नाही. आणि शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, 3 महिन्याचे, 6 महिन्याचे, वर्षभराचे. डिग्री जर मिळवायची असेल, समजा मॅट्रिक नापास झालं, खूप वर्षपर्यंत आता घरची जबाबदारी सांभाळली, शेती केली, व्यवसाय सांभाळला, मात्र परत शिकण्याची उर्मी जागृत झाली आणि अशा वेळेस वय वाढलेलं आहे, ह्या वयामध्ये वर्गात जाऊन बसता येत नाही आणि आपल्या आजूबाजूची मुलं आपल्यापेक्षा खूप छोट्या वयाची असतात, मग अशा वेळेस त्यांच्यासोबत अभ्यास करणं थोडस आपल्याला अडचणीच होऊ शकते. आणि म्हणून ही सुद्धा अडचण दूर करण्यासाठी, जर समजा तुम्ही 18 वर्षाचे झालेला असाल, त्याच्यावर तुमचं वय आहे, परंतु तुम्ही मेनस्ट्रीम पासून वेगळे झालेले आहे, तर तुम्हाला परत ह्या अभ्यासक्रमांच्या माध्यमातून कुठेही परंपरागत वर्ग खोल्यांमधलं शिक्षण न घेता तुम्हाला ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होता येईल. आणि याचे उदाहरण जसं कतुरे सरांनी सांगितलं की आपल्याच आजूबाजूला आहे, आपलं पेरेंट इन्स्टिट्यूट आहे, तिथे मी जेव्हा लागलो नोकरीला त्यावेळेस माझ्यासोबत कित्येक लोक वेगवेगळ्या किंवा माझ्यानंतर लागलेत, काही कोणी अटेंडंट म्हणून लागलं, कोणी चपराशी म्हणून लागलं, कोणी ऑफिसमध्ये एखादा क्लर्क म्हणून लागलं, तर तिथे जवळपास 10 लोक असे आहेत की ज्यांनी ह्या क्लास 4 मध्ये ऍडमिशन म्हणजे नोकऱ्या पत्करल्या, काही डेली वेजेस वरती आहे, एक मुलगा अजूनही तो डेली वेजेस वरती आहे, परंतु त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, इथेच थांबले नाही, तर जवळपास 4 लोकांनी PhD केलं आणि ते डॉक्टरेट झाल्यानंतर एक लायब्ररियन आहे, दुसरा प्राध्यापक म्हणून तिथे जॉईन झालेला आहे आणि 2 लोक जे आहेत हे उच्च पदस्थ नोकऱ्यांमध्ये गव्हर्नमेंटमध्ये लागलेले आहेत. मित्रांनो, ही उदाहरणं तुमच्या माझ्या आजूबाजूची आहे. आणि म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या अभ्यासक्रमांना आणखी पूरक अभ्यासक्रम करावे, त्याच्यासाठी सुद्धा दरवाजे उघडे आहेत. जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी आपल्या घरातच कोणीतरी वंचित राहिलेलं आहे शिक्षणापासून, समजा आई, वडील, भाऊ, आपल्यापेक्षा आजूबाजूचे शेजारी जे असतील ते सुद्धा, तर त्यांना सुद्धा या संधी उपलब्ध आहेत आणि त्यांच्यासाठी तुमचं मार्गदर्शन त्यांना महत्वाचं ठरेल. तर आजच्या प्रसंगी व्यंकटेश्वरलो आपल्यामध्ये आलेले आहेत, जे सहाय्यक संचालक म्हणून नागपूरला काम करतायत, त्यांचे सर्व सहकारी म्हणजे अमरावती विद्यापीठामध्ये जे हे जे आपलं युनिट आहे, तर त्याचे खासरेजी किंवा पंचवटेजी आहेत, यांनी सर्वांनी प्रचंड मेहनत घेऊन हे सेंटर गावोगाव पोहोचवलेलं आहे. ये मराठी समझते नहीं, वो बात भी नहीं कर सकते, इसके लिए आप थोड़ा क्षमा करना है मेरे. हाँ, वो इंग्लिश चाहिए तो आपको समझ में आए तो इट इज़ वेरी परफेक्ट. हाँ, थोड़ा हिंदी में तकलीफ भी आएगा, हाँ उसी समय में थोड़ा इंग्लिश भी बोल सकते. हाँ, सो डब्ल्यू ऐसा कुछ गारंटी है तो नहीं है. हमारा पास भी वो ऐसा प्रोग्राम है, वो प्रोग्राम में हम भी गारंटी नहीं देते हैं, सिर्फ जॉब ओरिएंटेड कोर्सेस
इसमें मैं बताना चाहूंगा, जॉब ओरिएंटेड कोर्सेस, ये प्योरली जॉब ओरिएंटेड कोर्सेस आपको बहुत यूज होगा,